इयत्ता सहावी विषय मराठी बालभारती पहिलं स्फूर्ती गीत आहे बळसागर भारत हो गीताचे लेखक साने गुरुजी साणे गुरुजींनी कथा कविता कादंबऱ्या असे विपुल लेखन केले आहे तसेच वैचारिक लेखन केलेली आहे श्यामची आई धडपडणारी मुले भारतीय संस्कृती गोड गोष्टी सुंदर पत्रे इत्यादी त्यांची पुस्तके प्रसिद्ध आहेत हे गीत स्फूर्तीगीते या पुस्तकातून घेतले आहे। पराक्रम ऐक्य सेवा त्याग आणि देशभक्ती यांच्यामधून आपला भारत देश अधिक शक्तिशाली व्हावा अशी अपेक्षा साने गुरुजींनी या समूहगीतातून व्यक्त केली आहे या गीताचं गायन केलेलं आहे स उर्मिला उमेश खिराडे पदवीधर शिक्षिका जिल्हा परिषद शाळा पाली केंद्र पोशेरी तालुका वाडा जिल्हा पालघर चला तर ऐकूया आहे हे गीत बलसागर भारत हो विश्वात शोभनी हो बलसागर भारत हो विश्वात् शोभनिराहो हे कङ्कणकरी बाधिले जनसेवे जीवन दिधले प्राण हे उरले मी हो बलसागर भारत हो विश्वातशोभुनिराहो विश्वातशोभुनिराहु वैभवी देश चढविना सर्वस्वत्यास अरपि न हातिमिरघोरसंहारिण या बन्धुसहायाला हो बलसागर भारत हो विश्वात् शोभुनिराहो विश्वात् शोभुनिराहो हा हा घे हृदयासहृदय जोडुन मंद्र जपून। या कार्य जपुन हो बलसागर भारत हो विश्वात् शोभुनिराहो विश्व शोभुनिराहो करी दिव्य पताका घेऊ प्रिय भारत गीते गाऊ पराक्रम दाऊ ही माया निजपदा हो, बलसागर भारत हो विश्वात शोभुनीरा हो विश्वात शोभुनी राहो या उठा करू हो शर्थ संपादु दिव्य पुरुषार्थ हे जीवन ना व्यर्थ भाग्य सूर्य तळपत हो, बलसागर भारत हो विश्वात शोभुनिराहो विश्वात शो माय थोर वैभवे दिव्य जगतास देईल तो सोन्याचा दिन सोन्या हो बलसागर भारत हो विश्वात् शोभु विश्वात विश्वात् शो शोभुनीरा बलसागर भारत हो